हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 15वा अध्याय पुरुषोत्तम योग. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 15वा अध्याय पुरुषोत्तम योग, परमपुरुषाचा योग. आणि आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करणार आहोत. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही आपण साष्टांग वंदन करणार आहोत. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकतो आहोत, आणि त्यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना, ज्यांच्यामुळे आपला हा 42वा कोर्सही उत्तम पद्धतीने सुरू आहे. तर माझा आपला अध्याय सुरू करण्यापूर्वी रोजचा प्रश्न असेल की कालचा आपण अध्याय जो पाहिला त्याबद्दल कोणाला काही आठवत आहे का, किंवा कालच्या अध्यायाचं नाव काय होतं? हरे कृष्ण. कोणी सांगू शकेल? काही आठवत आहे? ठीक आहे, हरकत नाही. कालचा आपला अध्याय कुठला होता? गुणत्रय विभाग योग. आपण काल 3 गुणांबद्दल माहिती घेतली होती, किंवा जे आपण म्हणतो की आपण अगदी दुसऱ्या अध्यायापासून 3 गुण, रज, सत्व आणि तम, ह्या 3 गुणांबद्दल आपण एखादा श्लोक, एक किंवा 2 श्लोक अशा आपण प्रत्येक अध्यायात थोडे थोडे पाहिलेले आहेत. पण नेमकं ते 3 गुण काय आहेत आणि ते कसे आपल्या जीवनावर त्याचा प्रभाव पडतो, आपण जेव्हा जन्म घेतो आणि आपला जन्म आणि मृत्यू या कालावधीमध्ये आपण जी कर्म करत असतो त्या कर्मावर त्याचा कसा परिणाम असतो, कसा प्रभाव पडतो, ते आपण कुठेतरी पाहिलेलं आहे. आणि ह्या 3 गुणांनी आपला आत्मा नेहमी बद्ध असतो, आणि म्हणून त्याला आपण आपल्या आत्माला बद्ध आत्मा असं म्हणतो. आपण 13व्या अध्यायात पाहिलं होतं की आपलं शरीर 24 घटकांनी बनलेलं आहे. त्यातला एक घटक म्हणजे अव्यक्त, आणि अव्यक्त म्हणजेच हे 3 गुण. आणि त्या 24 घटकांनी बनलेल्या शरीररूपी यंत्रामध्ये आणि आपण आरूढ झालेलो आहोत. आपला आत्मा आरूढ झालेला आहे, आणि त्यामुळे आपला आत्मा हा बद्ध आत्मा झालेला आहे. आणि मग या 3 गुणांची वैशिष्ट्य, की कुठल्या गुणाचा प्रभाव जास्त असेल, पडाव जास्त असेल, तर त्या गुणामध्ये त्या गुणाची काही वैशिष्ट्य आहे, तशा पद्धतीने आपली क्रिया असते, प्रतिक्रिया असते, आपली कृती असते. त्या गुणामध्ये राहून किंवा त्या गुणाच्या भावनेमध्ये जर आपला मृत्यू झाला तर पुढचा जन्म कसा मिळतो, तर तेही आपण काल पाहिलं. आणि
तीन गुणांच्या प्रभावाखाली आहोत, तीन गुणांच्या प्रभावाखाली आहोत. ते आपल्याला एका कठपुतलीसारखे नियंत्रित करत असतात. पण त्या तीन गुणांना सुद्धा आपण नियंत्रणाखाली आणू शकतो. आणि ते कसं शक्य आहे, तर हे सुद्धा कालच्या अध्यायात पाहिलं आणि त्याला गुणातीत होणं असं म्हणतात. तर हेही आपण कालच्या अध्यायात पाहिलं. आता आपण पुढे जाऊया लगेच. आजचा आपला अध्याय आहे 15वा अध्याय पुरुषोत्तम योग. पुरुषोत्तम योग जो आहे तो साधारणपणे बऱ्याच जणांनी ऐकलेला आहे, वाचलेला आहे. कारण की बऱ्याच ठिकाणी तो म्हटला जातो, त्याचे अर्थ सांगितले जातात. पुरुषोत्तम विभाग योग हा खूप ठिकाणी, त्यामुळे काही-काही जणांचा तो तो पाठही असतो. तो अध्याय जो आहे बऱ्याच जणांचा पाठही असतो. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या ओळखीचा असा हा 15वा अध्याय आज आपण बघणार आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे, की भौतिक जगापासून अलिप्त होणं म्हणजे काय? किंवा आपण कसं होऊ शकतो? हे पुन्हा भगवंत सांगत आहेत. आपलं स्थलांतर होतं, आपला मृत्यू होतो, पुढचा जन्म म्हणजे आपल्याला आता हे माहिती आहे, की आपला आत्मा एक शरीर सोडतो, दुसरं शरीर धारण करतो. मग ते जे स्थलांतर आहे ते कसं आहे? ते कुठेतरी पाहिलं. बघायचं आहे. मग आपण नेहमी म्हणतो कृष्ण हा आपला पालनकर्ता आहे. उत्पत्ती, स्थिती, लय त्याच्यामधलं जे पालन-पोषण आहे, जी स्थिती जी आहे, ते कोणाचं काम आहे? भगवान श्रीकृष्णांचं. म्हणजे नेमकं काय करतात? त्यांचा काय प्रोफाईल काय आहे? की काय आपलं देखभाल करतात? ते त्यांनी ह्या अध्यायात सांगितलेलं आहे. आणि मग पुन्हा भगवंत आपल्या कुठल्या ना कुठल्या मार्गाने अडून-अडून त्यांचा आणि आपला संबंध, आपण मनुष्य जन्मात आलेलो आहोत, तर आपला अभ्युदय काय असला पाहिजे, म्हणजे आपलं कर्म कसं असलं पाहिजे आणि मनुष्य जन्मामध्ये असल्यावर आपलं ध्येय काय असलं पाहिजे, आपलं गोल काय असलं पाहिजे, म्हणजे आपलं संबंध, अभ्युदय आणि आपल्या जीवनाचं प्रयोजन काय आहे. तर हे पुन्हा वेदांत सूत्रांचा सारांश या 3 गोष्टी पुन्हा एकदा भगवंतांनी आजच्या अध्यायात सांगितलेल्या आहेत. आपण लगेच पुढे जाऊया. सुरुवातच भगवंतांनी केलेली आहे. श्री भगवान वाच ऊर्ध्वमूलमधः शाखम् अश्वस्थं प्राहुरव्ययम् छंदांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. आता इथे सांगता आहेत भगवान श्रीकृष्ण म्हणाले, असा एक शाश्वत वटवृक्ष आहे ज्याचे मूळ वर आहे आणि शाखा खाली आहेत. ज्याची पाने वैदिक मंत्र आहेत आणि जो या वृक्षाला जाणतो तो वेदांना जाणतो. मग आता इथे भगवंतांनी आपल्या ह्या भौतिक निसर्गाला म्हणू शकतो, ह्या सृष्टीला, या ब्रह्मांडाला एका वटवृक्षाची उपमा दिलेली आहे. भगवान श्रीकृष्णांनी म्हणण्यापेक्षा व्यास मुनींनी दिलेली आहे असं आपण म्हणणं योग्य ठरेल. आणि मग त्यांनी त्याच्यामध्ये हा जो वटवृक्ष आहे किंवा आपलं हे ब्रह्मांड आहे, तर ते कसं आहे, की ऊर्ध्वमूलम अधः शाखम. आणि म्हणजे ऊर्ध्व म्हणजे वरती, म्हणजे ज्याच्या शाखा वरती आहे, ज्याचं मूळ वरती आहे आणि शाखा खाली आहेत. अध म्हणजे खाली, अधः शाखम. आणि मग त्याच्यामध्ये तो वटवृक्ष कसा आहे? प्राहुर अव्ययम. मग तो असा शाश्वत असा वटवृक्ष आहे, शाश्वत. जो ज्याचा कधीही अ, त्या वटवृक्षामध्ये कसं आहे बघा, की त्याचं आता आपल्याला माहिती आहे, की आपलं हे ब्रह्मांड जे आहे, तर ह्या ब्रह्मांडामध्ये अ, क्षीरोदक्षाय विष्णू जे आहेत, ते आपल्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित आहेत. बरोबर? पण ह्या वटवृक्षाची निर्मिती आपण म्हणू शकतो किंवा ह्या ब्रह्मांडांची निर्मिती कोणामुळे झालेली आहे? गर्भोदक्षाय विष्णू. त्यांच्या नाभी कमलातून ब्रह्मदेवांची उत्पत्ती झाली. आणि ब्रह्मदेवाने सर्व सृष्टीची उत्पत्ती केली. म्हणजे जे मूळ जे आहे, म्हणजे ब्रह्मदेव जे आहे, ब्रह्मलोक जे आहे, सत्यलोक जे आहे, ते सगळ्यात वर आहे. आणि त्यांच्यावरती जबाबदारी होती, की ह्या ब्रह्मांडावरच्या ह्या सर्व सृष्टींची, सर्व प्राणीमात्रांची निर्मिती करायची. आणि मग त्यांनी ती निर्मिती केली आणि मग काय झालं, आणि म्हणून त्याची निर्मिती म्हणजे मूळ वर आहे. ब्रह्मदेव, ब्रह्मलोक, सत्यलोक वर आहे. आणि जी सृष्टी जी आहे, ते ब्रह्मांड जे आहे, ते एक-एक ग्रहमंडल जे आहे, ते असं खाली-खाली आहे. आणि मग ती निर्मिती झाल्यानंतर सुद्धा ते प्रत्येक ज्या योनी ज्या आहेत, त्या प्रत्येक ग्रह लोकांवर त्या तशा-तशा पद्धतीने त्या वाढत गेल्या. आणि म्हणून ऊर्ध्व मूलं म्हणजे मूळ वर आहेत आणि शाखा खाली आहेत. आणि अशा वटवृक्षाची जी पानं जी आहेत,
कारण की आता हा ब्रह्मांड आहे, ही भौतिक सृष्टी आहे, तर त्याला काही नियम पण असले पाहिजेत की नाही? हे सृष्टीचक्र सुरू आहे, सुरळीत सुरू आहे. आपण रोज उठल्यावर बघतो सूर्य उगवलेला आहे, तो त्याच्या वेळेत उगवतो, त्याच्या वेळेत मावळतो, की वर्षानुवर्ष सुरू आहे, की असं होत नाही. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत, की ज्या आपलं हे निसर्ग चक्र ज्याला आपण म्हणतो, ते सुरळीतपणे सुरू आहे. ते एका नियमबद्ध आहे आणि तशा पद्धतीने सुरू आहे. आपलं जीवनसुद्धा अशाच एका सुसूत्रतेने, एका नियमबद्ध पद्धतीने असलं पाहिजे आणि तर ते कशात लिहिलेलं आहे? तर ते त्या वेदांमध्ये सांगितलेलं आहे आणि मग हे जे वटवृक्षाची उपमा दिलेली आहे, तर याची ही पानं जी आहेत, ती म्हणजे जणू हा वेद आहे. धर्म, अर्थ, काम, मोक्ष म्हणजे तुम्ही तुमचं जीवन अशा सुसूत्र पद्धतीने जगलात, तर तुम्हाला धर्म सांभाळायचा आहे, तुम्हाला अर्थार्जन करायचं आहे, तुम्हाला तुमचा प्रपंच सांभाळायचा आहे, तो वाढवायचा आहे आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी मोक्ष म्हणजे तुमचा मृत्यू जो येईल, त्या मृत्यूनंतर तुम्हाला हे जीवन संपुष्टात आणून ह्या जन्म-मृत्यूच्या चक्रातून बाहेर पडून तुम्हाला मोक्षधामाला जायचं आहे. त्यामुळे अशा पद्धतीने तुमचं जीवन हे व्यथित झालं पाहिजे किंवा आणि म्हणून त्याच्यासाठीचे नियम किंवा ते कसं कसं आपण ते जीवन आपण घालवणार आहोत, तर ते त्या वेदांमध्ये सांगितलेलं आहे आणि म्हणून या झाडाची ही पानं जी आहेत, ती जणू वेद आहेत आणि जो हे जाणतो की जो हे पानं ही वेद आहेत आणि त्या वेदांमधलं ते सुसूत्रता किंवा ते सूत्र ते जो जाणतो, तो निश्चित ह्या वैदिक वटवृक्षाला जाणतो, की त्याला ह्या वटवृक्षाची जाणीव आहे आणि मग हे वटवृक्ष हे काय आहे, की हा वटवृक्ष जो आहे, की आपलं हे भौतिक जग जे आहे, हे प्रतिबिंब आहे आणि जो शाश्वत वटवृक्ष जो आहे, त्या शाश्वत वटवृक्षाकडे आपल्याला जायचं आहे. म्हणजे त्या शाश्वत धामामध्ये आपल्याला जायचं आहे. त्या ब्रह्मज्योतिर किंवा मोक्षधाम म्हणतो, ज्याला वैकुंठधाम म्हणतो, तिथे आपल्याला जायचं आहे. आणि आता प्रतिबिंब म्हणजे तुम्ही बऱ्याच म्हणजे आता बऱ्याच जणांना आपल्याला माहिती असेल, बघितलं असेल, एखाद्या नदीकाठी किंवा तळ्याकाठी आपण कधीतरी गेलेलोच आहोत. आणि मग बघा त्या तळ्याकाठी किंवा नदीकाठी एखादं झाड असतं. तर त्या झाडाचं प्रतिबिंब आपल्याला उलटं दिसतं की नाही? आपलं हे ब्रह्मांड सुद्धा तसंच आहे. आपलं ब्रह्मांड किती सुंदर आहे बघा, वेगवेगळ्या किती वेगवेगळ्या निसर्गाचं किती सुंदर रमणीय असं आहे. किती रोजच्या वेगवेगळ्या छटा असतात. सकाळची वेगळी, दुपारची वेगळी, संध्याकाळची वेगळी, रात्रीची वेगळी. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या छटा आहेत. आणि ह्या सगळ्या किती आपल्याला सुंदर मोहून टाकणाऱ्या असतात आणि अ, त्यामुळे हे ब्रह्मांड जितकं सुंदर आहे, त्याही पेक्षा सुंदर कैक पटीने सुंदर कारण की हे प्रतिबिंब आहे हो. त्यापेक्षा कैक पटीने सुंदर जे आहे, ते आपलं अ, ज्याला आपण म्हणू शकतो शाश्वत धाम किंवा वैकुंठ धाम किंवा मोक्षधाम असं आपण म्हणू शकतो. मग आता हे हा जो वृक्ष जो आहे, हा ब्रह्मांडामधला हा जो वटवृक्ष जो आहे, तर ह्या वृक्षाची त्रिगुणांनी पोषण होतं आहे. आणि त्याच्या खाली आणि वर पसरलेल्या आहेत. त्याच्या शाखा सर्वत्र पसरलेल्या आहेत. डहाळे म्हणजे इंद्रविषय आहेत. वृक्षाची मुळं खालीही पसरलेली आहेत. ती मानव समाजाच्या सकाम कर्मांशी बांधली गेलेली आहेत. मग त्याला वटवृक्षाची उपमा दिल्यामुळे त्या वटवृक्षाला शाखा असतात. मग त्या शाखांचं पालन-पोषण कोण करत आहे? तर आपल्यातले हे 3 गुण. मग 3 गुण कुठले आहेत? आपण कालच पाहिलं आहे. सत्वगुण आहे, रजोगुण आहे, तमोगुण आहे. आणि मग ह्या ह्या सर्व गुणांनी ह्या आपल्या ह्या ज्या शाखांचं पोषण होतंय, भरण-पोषण होतंय आणि त्याच्या ज्या डहाळ्या, त्या वृक्षाच्या डहाळ्या म्हणजे इंद्रिय विषय आहेत. आणि कसं आहे, की आपण हा मनुष्य समाज आहे किंवा मानव समाज जो आहे, तो सकाम कर्माशी बांधला गेला आहे. त्यामुळे जसं आपलं कर्म, तसं आपण त्या अ, एक मिनिट. तर जसं आपलं कर्म असेल, तसं-तसं आपण त्या एक-एक फांदीवरून वर-खाली होत असतो. मग आता जर तुम्ही हे वटवृक्ष पाहिलं, तर त्याची मुळं वर आहेत, ब्रह्मलोक वर आहे.
त्याच्यानंतर अगदी त्याच्या खालच्या जर पाहिल्या तर ते सगळे अपर प्लॅनेट्स आहेत. तिथे तपलोक आहे, महरलोक आहे, मग स्वर्गलोक आहे. आणि खाली-खाली जसं जात जाऊ तिथं आपलं पृथ्वीलोक आहे, भुवरलोक आहे. म्हणजे जसं तुमचं कर्म, आपलं जीवन हे सकाम कर्माशी बांधलं गेलं आहे. आता हे तर आपल्याला माहिती आहे. 13वा 14वा दोन्ही अध्याय आपण शिकलेलो आहोत. त्यामुळे ते आपल्या डोक्यात आता फिक्स आहे. आणि मग हे सकाम कर्म केल्यानंतर होतं काय, की जसा तुमचा बॅलन्स असेल कर्माचा, तशा पद्धतीने तुम्ही जर तुमचा पुण्य कर्माचा बॅलन्स चांगला असेल किंवा तुमचा कर्माचा बॅलन्स चांगला असेल तर निश्चित तुम्ही वरच्या-वरच्या फांदीवर जातात. तुमचा जर विकर्माचा बॅलन्स किंवा अ, पापकर्माचा बॅलन्स जो आहे तो वाढत जात असेल, तर तुम्ही अजून खालच्या फांदीवर जातात. आणि मग आपल्याला काय मग एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर, दुसऱ्या फांदीवरून दुसऱ्या फांदीवर आपण ह्या वटवृक्षामध्येच फिरत राहतो. म्हणजे आपण ह्या जन्म-मृत्यूच्या चक्रामध्येच अडकत राहतो. आणि म्हणून इथे भगवंत सांगत आहेत, या वृक्षाचं वास्तविक रूप या जगतात अनुभवता येत नाही. याचा आदी अंत आधार कोणीही जाणू शकत नाही. परंतु मनुष्याने खोलवर मुळे गेलेल्या या वृक्षाला निश्चयाने अनासक्तीरूपी शस्त्राद्वारे छेदून टाकले पाहिजे. त्यानंतर मनुष्याने असे स्थान शोधावे, की ज्या ठिकाणी गेल्यावर पुन्हा परतावे लागत नाही. ज्या परमपुरुषाकडून अनादी काळापासून सर्व गोष्टींचा प्रारंभ आणि विस्तार झाला आहे, त्या परमपुरुषाला या ठिकाणी शरण गेलं पाहिजे. मग आता ह्या वटवृक्षामध्ये नुसतंच फिरत राहायचं म्हणजे नुसतं जन्म-मृत्यू, एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर, दुसऱ्या फांदीवरून तिसऱ्या फांदीवर आपण किती जन्म करणार, हो की नाही? आणि म्हणून भगवंत म्हणत आहे, की हा वृक्षाला आदी अंत मध्य काही नाही आहे. तुम्ही फक्त इथनं फिरतच राहणार आहात. मग याच्यातनं जर बाहेर पडायचं असेल, तर पुन्हा भगवंत तेच सांगतात, अनासक्ती रूपी शस्त्राने या वृक्षाला छेदून टाका, कापून टाका आणि पडा या वृक्षाच्या बाहेर. पण आणि असं स्थान शोधा. मग ते स्थान असं शोधा, की जर ह्या ब्रह्मांडातनं बाहेर पडलं, तर मग कुठे जायचं? हो की नाही? की अशा ठिकाण शोधा, असं स्थान शोधा, की तिथे गेल्यावर पुन्हा परत यायची गरज नाही. जिथं सच्चिदानंद असेल आणि जिथे आपल्याला बाकी काहीही नाही, फक्त आणि फक्त त्या भगवंतांचीच सेवा करायची आहे किंवा तो आनंद लुटायचा आहे आणि मग हे करण्यासाठी मग त्यांच्याकडे जायचं असेल, तर त्यांना पहिले शरण गेलं पाहिजे की नाही? आपण कोणाच्याही घरी जात असू, तर आपण त्यांना इंटिमेट करतो, त्यांना फोन करतो. हो की नाही? भगवंताकडे पण जायचं असेल, तर आधी भगवंताच्याला आपण शरण गेलं पाहिजे, शरणागती प्राप्त झाली पाहिजे. नंतर आपण तेवढं त्यांचं सेवा केली पाहिजे, नामजप केला पाहिजे. आपसूक ते आपल्याला घरी घेऊन जातात आणि परत कधी इथे पाठवत नाहीत किंवा ह्या दुःखालयम शाश्वतमध्ये घरी पाठवत नाही. मग ते असं जे धाम आहे, असं जे घर आहे, तर भगवंतांचं किंवा वैकुंठ धाम आहे, ते कसं आहे बघा. न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावकः यद् गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. त्या माझ्या परमधामाला चंद्र, सूर्य तसेच अग्नी किंवा वीज प्रकाशित करीत नाही. जे त्या धामाला पोहोचतात, ते पुन्हा ह्या भौतिक जगामध्ये परत येत नाहीत. मग आता इथे सांगता आहेत, की ते वैकुंठ धाम किंवा कसं आहे, तर त्याला ज्योतिर्ब्रह्म किंवा ब्रह्मज्योतिर म्हणतात. त्याचं का म्हणतात बरं? कारण की आता आपलं ब्रह्मांड अंधकाराचं आहे आपल्याला माहिती आहे. तिथे चंद्र आहे, सूर्य आहे म्हणून प्रकाश दिसतो आहे. आता सगळीकडे अंधकार आहे. तसंच जे वैकुंठ धाम आहे, तिथं एक सतत प्रकाश असतो. मग तो प्रकाश कसला कुठल्या सूर्य-चंद्राचा नाही. कारण की ते भगवंतांचाच विस्तार आहे ना, चंद्र, सूर्य. मग तिथे जो प्रकाश आहे तो स्वयंप्रकाश आहे. म्हणजे भगवंतांचा तेजाचा एक प्रकाश असा उत्सर्जित होतोय. ते तेज इतकं आहे, त्या तेजाचं उत्सर्जन इतकं आहे, की तिथे सदैव असं तेज तयार झालेलं असतं. प्रदीप्तमान असा तो आजूबाजूचा परिसर आहे. आणि म्हणून भगवंत म्हणतात तिथं कुठलाही वीज नाही, कुठली इलेक्ट्रिसिटी नाही, की बाबा लाईट लावले, बटन दाबलं लाईट लावले, नाही. भगवंतांचाच तिथे प्रकाश आहे. भगवंतांचाच प्रकाश तिथे उत्सर्जित करत आहे. आणि मग पुन्हा त्या धामाला गेल्यानंतर, तो आनंद घेतल्यानंतर पुन्हा या भौतिक जगतामध्ये येणे नाही.
असं भगवंत खात्रीनिशी सांगत आहेत. कारण भगवंत पुढे म्हणत आहेत, मामैवांशो जीवलोके जीवभूत सनातन मनशिष्ठानि इंद्रियाणी प्रकृतीस्थानी कर्षते. बद्ध जगातील जीव हे माझे सनातन अंश आहेत. बद्ध जीवनामुळे ते मनासह 6 इंद्रियांशी कठीण संघर्ष करीत आहेत. मग आता बघा की आपण बद्ध आत्मा आहोत. हा बद्ध आत्मा आहे. जीव जे आहेत ते भगवंताचेच अंश आहेत. एका ठिणगी बघा एका आगीची ठिणगी, तर त्या ठिणगीचा जो गुणधर्म असतो तो त्या आगीमध्ये पण असतो. बघ, आगीचा जो गुणधर्म असतो तो त्या ठिणगीमध्ये असतो. जरी ती आगीपासून बाजूला झाली तरी ती ज्या कपड्यावर पडेल, आपल्या हातावर किंवा पडेल तरी आपल्याला भासतं किंवा त्या कपड्याला भोग पडतं. कारण की तो आगीचा गुणधर्म त्या ठिणगीमध्ये आहे. जरी बाजूला झाली तरी, आणि त्यामुळे तिथला तो कपडा आपला जळतो. कागद असेल तर कागद जळतो. तसंच आपण भगवंताचे अंश आहोत. आपण भगवंतांपासून वेगळे झालेले आहोत. ह्या जसं वेल्डिंगचं स्पार्कल कसे असतात, स्पार्क कसे होतात, ते त्याच्यापासून वेगळे झालेले आहेत. आगीची ठिणगी आगीपासून वेगळी झालेली आहे. पण तरीही त्या ठिणगीमध्ये तो आगीचा गुणधर्म समाविष्टच आहे. तसंच आपण जरी भगवंतापासून वेगळे झालेलो आहोत, तरी आपल्यामध्ये भगवंतांचा तो स्थायी भाव, अध्यात्म जो आहे, तो आहेच. हो की नाही? फक्त आपण काय आहोत? बद्ध आत्मा आहोत. या 3 गुणांमध्ये अडकलेलो आहोत. आणि मग त्यामुळे काय होत आहे, की मनासह 6 इंद्रियांशी म्हणजे आपली 5 इंद्रिये आणि आपलं मन, की हे इतकं असं त्या ह्या सगळ्या गोष्टींचा इतका मोठा संघर्ष आहे किंवा त्यांना पुन्हा नियंत्रणाखाली आणणं, त्यांना नियंत्रणाखाली आणून त्यांना तसंच थोपवून धरणं हे इतकं कठीण आहे, इतकं दुष्कर आहे. खूप संघर्ष करावा लागतो, असं इथे भगवंत सांगतायत, स्वतःच सांगता आहेत. आणि म्हणून माझ्याकडे आले, माझ्या धामाला आले. ह्या सगळ्या संघर्षातून ते बाहेर पडले आणि माझ्या धामाला आले, तर त्यांना पुन्हा या धामामध्ये परत येणे नाही, असं इथे भगवंत सांगता आहेत. मी तुम्हाला अजून एक उदाहरण देईन. पण बघा एक मोठा असा समुद्र आहे. आपण जर समुद्रकाठी गेलो वगैरे, समुद्र किनाऱ्यावर आणि असा अथांग समुद्र पसरलेला आहे. समुद्राचं पाणी कसं असतं माहिती आहे ना, थोडं जड, खारट असं पाणी असतं आणि त्या पाण्यापासून मीठ तयार होतं की नाही, तर ते तसं खारट पाणी असतं, जड असं. आणि त्या अथांग अशा पसरलेल्या इकडे-तिकडे पसरलेल्या समुद्रातनं मी एक चमचाभर पाणी घेतलं. मला सांगा त्या चमचाभर पाण्यामधचा मध्ये त्या ते पाणी कसं असेल? मला पटकन कोणी सांगेल का? हरे कृष्णा. खारटच असेल समुद्राच्या पाण्यासारखं. अगदी बरोबर. अ, की ते खारटच असेल. म्हणजे त्या म्हणजे ते अथांग समुद्र जरी असला आणि त्यातनं मी ते चमचाभर पाणी जरी वेगळं केलं, तरी त्या पाण्यामध्ये त्या समुद्राच्या चा जो गुणधर्म आहे, त्या समुद्राच्या पाण्याचा तो गुणधर्म तो कॅरी करतो आहे की नाही? त्याचा खारटपणा, त्याच्यामधले ते क्षारयुक्त जे आहे, ते सगळं कॅरी होतं आहे की नाही? आपलंही तसंच आहे हो. आपण ह्या भगवंताचे अंश आहोत. भले आपण त्याच्यापासून दुरावले आहोत, वेगळे झालो आहोत, पण आपल्या आत्म्याचा स्थायी भाव काय आहे? त्याचा भगवंत अध्यात्म हा आहे. हो की नाही? आपण शिकलेलो आहोत. तर आपण भगवंताचे सेवक आहोत. आपण भगवंताच्या आपल्यामधला शुद्ध सात्विक भाव आपल्याला जागृत करणं गरजेचं आहे. भगवंताची सेवा करणं, नामजप करणं हे गरजेचं आहे. आणि म्हणून आपल्याला आपण जे भगवंताच्या घरापासून दुरावलेलो आहोत, जे भगवंतापासून दुरावून आपण ह्या ब्रह्मांडामध्ये स्थित झालेले आहोत आणि ज्या जन्म-मृत्यूच्या चक्रात अडकलेलो आहोत, तर तो आपल्याला बाहेर पडायचा आहे आणि त्या भगवत धामामध्ये परत जायचं आहे. मग ते कसं? तर आता आणि मग ही प्रोसेस कशी? आपण त्या जन्म-मृत्यूच्या चक्रामध्ये अडकतो, तर ते कसं अडकतो आणि मृत्यू झाल्यावर पुढे कसं होतं, तेही ते भगवंत सांगत आहेत. शरीरं यद् वाप्नोति यच्चाप्युत्क्रामतीश्वरः गृहीत्वानि संयाति वायुगंधानि वाशयात्. मग ज्याप्रमाणे वायू आपल्याबरोबर गंध घेऊन जातो, त्याचप्रमाणे भौतिक जगतातील जीव आपल्याबरोबर जीवनातील विविध संकल्पना एका देहातून दुसऱ्या देहात घेऊन जातो. अशा रीतीने तो एक प्रकारचा देह धारण करतो आणि पुन्हा दुसरे शरीर धारण करण्यासाठी पहिल्या देहाचा त्याग करतो. मग आता हेच आपल्याला माहिती झालेलं आहे, की
आपला जो आत्मा जो आहे तो शरीर धारण करतो आणि मग तो बाल्यावस्थेतून कुमारावस्था, मग त्याच्यानंतर मध्यम वय, त्याच्यानंतर वृद्धावस्था, मग शरीर जीर्ण होतंय आणि मृत्यू होतो. मग मृत्यू झाल्यानंतर तो आत्मा जो मृत्यू होतो म्हणजे काय होतं, की त्या शरीराचा आत्मा त्याग करतो आणि ते शरीर तसंच सोडून तो पुढच्या प्रवासाला जातो किंवा त्या आत्म्याचा पुढचा जन्म होतो, पुढचं शरीर तो धारण करतो. हो की नाही? मग ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये तो काय घेऊन जातो? आता तुम्हाला एक उदाहरण द्यायचं झालं, तर बघा आपल्या घरी रोज सकाळी संध्याकाळी आपण दिवा लावताना अगरबत्ती लावतो. अगरबत्ती कुठल्यातरी त्या देवघरात लावलेली असते, पण संपूर्ण घरभर त्याचा सुगंध पसरलेला असतो, सुगंध दरवळत असतो. हो की नाही? किंवा पाऊस पडला, तर पाऊस आताच 2-3 दिवसापूर्वी केवढा पाऊस झाला. तर अचानक खूप पाऊस झाल्यामुळे ती जी जमीन कोरडी जी होती, त्या मातीचा जो सुगंध होता, माती कुठेतरी खाली असते, पण आपल्याला आपण वरच्या फ्लोअरला राहून सुद्धा किंवा संपूर्ण परिसरात तो सुगंध दरवळत असतो, हो की नाही? म्हणजे काय, की जो आपण आणि हा कसा शक्य आहे? कारण की वायू, हवेमुळे तो अजून इकडे-तिकडे पसरतो किंवा आपण घरी गेलो आणि मस्त किचनमध्ये काहीतरी बनवत असू, तर आपण लगेच म्हणतो, "अरे वाह! आज आपल्याकडे हे आहे, मस्त वास येतो आहे." म्हणजे वाऱ्याने, हवेने तो सुगंध इकडे-तिकडे पसरतो आणि आपल्याला लगेच ओळखू येतं, की हा कसला आहे, काय आहे. आपल्या आत्म्याचंही तसंच आहे. एक तर आपल्याला पूर्ण माहिती आहे, की आपल्या जो कर्म जे आहेत, तर ते कर्म आपण ते बरोबर घेऊन जातो किंवा तो जो बॅलन्स जो आहे, तो बरोबर घेऊन जातो आणि तशा पद्धतीने आपलं पुढचं आयुष्य असतं. पण त्याचबरोबर आपण मन, चित्त, बुद्धी, अहंकार आपला हा जो सूक्ष्म देह जो आहे, आपण त्याच्यावर काय संस्कार करतो, तर ते संस्कार आपण पुढच्या जन्मात घेऊन जातो. स्थूल शरीर आपण घेऊन इथेच ठेवून जातो. पण सूक्ष्म शरीरावर आपण जे संस्कार केलेले असतात, ते पुढच्या जन्मामध्ये निश्चित आपण घेऊन जातो. बऱ्याच वेळा बघा एखादा लहान मुलगा उत्तम गात असतो, उत्तम काहीतरी तबला वाजवत असतो, खूप छान डान्स करत असतो. आपण बऱ्याच गायकांना आपण म्हणतो, की हा शापित गंधर्व आहे. हा काहीतरी मागच्या जन्माचं घेऊन आलेला आहे. इतका सुंदर ह्या वयात गातो आहे, एवढी स्वरांची समज आहे. एखाद्याला लहानपणीच तो इतका स्पष्ट शुद्ध बोलत असतो. म्हणजे असं आपल्याला खूप आश्चर्य वाटतं, की अरे हा लहान मुलगा आहे आणि हे कसं हे सगळं करतो आहे. हो की नाही? पहिल्या जन्माचे संस्कार आहेत, ते तो पुढे घेऊन आलेला आहे. जसा वायू सुगंध कसा घेऊन जातो सगळीकडे पसरवतो, दरवळतो, तसा आपला हा आत्मा जो आहे, आपले जे संस्कार केलेले आहेत, आपल्या चित्त, मन, बुद्धी याच्यावर ते आपण पुढे घेऊन जात असतो. आणि मग तशा पद्धतीने मग आपण जेव्हा पुढचा देह धारण करतो, तर ते आपसूक ते संस्कार जे आहेत, ते आपल्यावर म्हणून मग आपण बऱ्याच वेळा म्हणतो, की हा एवढा छान लहान मुलगा आहे, पण हा किती सुंदर गातो आहे. एखादं वाद्य सुंदर वाजवत असतो. उत्तम स्वयंपाक करत असतो, अक्षर सुंदर असतं, छान ड्रॉइंग करत असतो. कुठलीही कला असते किंवा कुठलीही गोष्ट अशी त्याला आपसूक येते किंवा पटकन समजतं आणि तो छान पद्धतीने पुढच्या जन्मात सुद्धा ते अजून छान पद्धतीने तो अजून पुढे घेऊन जातो. अ, तर आणि म्हणून आपल्याला भगवंत नेहमी ते सांगतात, की नामजप करा. तुमचा शुद्ध सात्विक भाव जो आहे, तो वाढीस लावा आणि तो तुम्ही पुढे घेऊन जाऊ शकता. जसं आपण अकर्माचा बॅलन्स पुढे घेऊन जातो, तसं आपण आपल्यातला हा शुद्ध आपल्या मनावर, आपल्या बुद्धीवर आपण तो शुद्ध सात्विक भावनेचा संस्कार जो आहे तो केला पाहिजे आणि तो कशाने शक्य आहे? तो नामजपाने शक्य आहे. अशा प्रकारे जीव दुसरे स्थूल शरीर धारण करून मनाशी केंद्रित झालेली कान, नेत्र, जिव्हा, नाक आणि स्पर्श इत्यादी विशिष्ट प्रकारची इंद्रिये प्राप्त करतो. अशा रीतीने तो एका विशिष्ट प्रकारच्या इंद्रिय विषय समूहाचा उपभोग घेतो. मग असं आपण स्थूल शरीर आपण जेव्हा त्याग करतो आणि तेव्हा आपण दुसरं शरीर धारण करतो. मग आता कधी-कधी असं असतं, की जसं कर्म तसं शरीर, तसा परिणाम आणि तसा जन्म ते शरीर, हो की नाही? मग आपण कधी-कधी आपल्याला मनुष्य जन्मापासून आपण प्राणीच्या जन्मातही जाऊ शकतो, हो की नाही?
मग आता तुम्हाला मनुष्य जन्मामध्ये आपण पाहिलेलं आहे, की आपली 5ही इंद्रिय जी आहेत ती सक्रिय आहेत. कान, नाक, जिव्हा, स्पर्श सगळं एकदम छान असं एकदम असं सक्रिय आहेत आणि सगळे पण प्राण्यांमध्ये तसं नसतं. एखादा इंद्रिय आपण ती पण उदाहरणं पाहिलेली आहेत वेगवेगळी. तर तुम्ही जो जन्म घेता आहात, मग तुम्ही आता मनुष्य जन्म घेतला तर सर्व इंद्रिय जी आहेत ती कार्यरत आहेत, सक्रिय आहेत. पण जर तुम्हाला एका प्राण्याचा जन्म आला, म्हणजे सपोज हरणाचा जन्म आला, तर हरणाचं काय आहे, की हरणाचं कान म्हणजे हरणाला खूप छान ऐकायला, गाणं ऐकायला वगैरे म्युझिक खूप आवडतं किंवा अशा पद्धतीने म्हणजे कान खूप उच्च आहेत आणि तर अशा आवाजाच्या दिशेने तो असा रमतो. म्हणजे त्या इंद्रियांचा तुम्ही उपभोग घेतात. कुत्रा असेल, मांजर असेल, म्हणजे तुमचा जिथे जो जन्म होईल, त्याचा कुठला इंद्रिय सक्रिय आहे म्हणजे तर कार्यरत असतो, तर त्या इंद्रियाचा तुम्ही तिथे उपभोग घेतात. म्हणजे तुमचा आत्मा ज्या शरीरात प्रवेश करतो, त्या शरीरामध्ये कुठला इंद्रिय कार्यरत आहे, तर त्या इंद्रियाचा तुम्ही त्या जन्मामध्ये उपभोग घेत असतात. त्या त्या इंद्रिय विषयाचा. मग त्या इंद्रियाचा विषय कुठला आहे, तर त्या इंद्रिय विषयाचा तुम्ही तिथे उपभोग घेत असतात. असं इथे भगवंत सांगत आहेत. आणि मग पुढे म्हणत आहेत, उत्क्रामंत स्थितं वापी भुजान्नं वा गुणान्वितं विमूढानानुपश्यति पश्यति ज्ञानचक्षुषा. मग जीव आपल्या देहाचा त्याग कसा करतो, तसेच प्राकृतिक गुणांच्या प्रभावामुळे तो कोणत्या प्रकारचा देहाचा उपभोग घेतो, हे मूर्ख लोक जाणू शकत नाही. परंतु ज्याला ज्ञानचक्षु आहे, तो हे सगळं पाहू शकतो. मग आता पुन्हा भगवंत सगळं सांगतात आणि मग पुन्हा एक गोष्ट सांगतात. हे मी तुला सांगतो आहे, पण कसं आहे, की जे नास्तिक प्रवृत्तीचे आहेत, जे विमूढ आत्मा, जे संशय आत्मा, जे दुरात्मा, हे जे शब्द भगवंतांनी उच्चारलेले आहेत, अशा लोकांसाठी, की ज्यांचा विश्वास नाही आहे, तर किंवा त्यांना मूर्ख सुद्धा म्हटलेलं आहे. तर ते लोकं जाणू शकत नाही, की हे स्थलांतर, ह्या गोष्टी समजू शकत नाही, त्या गोष्टी पाहू शकत नाही. सामान्य मनुष्य सुद्धा हे बघू शकत नाही, कारण आपली इंद्रिय सदोष इंद्रिय आहेत. त्यामुळे हा स्थलांतर बाबा चला, चला आता याचा मृत्यू झाला, चला याचा आत्मा चालला, दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो. हे आपल्याला समजतं, आपल्याला दिसतं नाही. आपण आपल्या स्वतःच्या आपल्या शरीरात सुद्धा आपल्या भगवंताचं सुद्धा आपण दर्शन नाही घेऊ शकत, हो की नाही? आत्मसाक्षात्कार आपल्याला झालाय का? नाही झाला आहे. तर हे सगळं जे आहे, ज्याला ज्ञानचक्षु आहे, तो हे सगळं पाहू शकतो, की बाबा की याचं आता काय आहे, पुढे आपल्या शरीरामध्ये आपला असलेला आत्मा किंवा समोरच्या शरीरामध्ये असलेला आत्मा, परमात्मा हे सगळं जे आहे, ज्याला आत्मसाक्षात्कार झालेला आहे, तो हे सगळं सहज पाहू शकतो. आपल्याकडे एक छोटं उदाहरण आहे इथे. आता तुम्हाला इथे 2 चित्र दिसत आहेत. पहिला वरचा चित्र जे आहे, तो त्या गाडीचा छान मालक आहे आणि गाडी मस्त आहे, मस्त गाडी चालवतोय, रस्त्याने असा चालवत पुढे आला. मध्येच गाडी बंद पडली. मग तो उतरला आणि बोनेट उघडून बसलेला आहे. पण त्या जरी एवढी मोठी गाडी त्याने घेतलेली आहे आणि उत्तम पद्धतीने जरी चालवत असला, तरी त्या इंजिनमधलं आणि त्या गाडीमधलं त्याला काही कळत नाही. मग ती गाडी का बंद पडली आहे? गरम झाली आहे म्हणून बंद पडली आहे का? अजून काही खराब झालं आहे? इंजिनमध्ये काही बिघाड झाला आहे? तर आपल्याला नुसतं बघतोय आणि काही समजत नाही. मग शेवटी त्याने मेकॅनिकला फोन केला. गॅरेजमधनं मेकॅनिक आला. मेकॅनिककडे गाडी नाही, कुठली काही नाही. पण मेकॅनिक हा इंजिनिअर आहे आणि त्यामुळे त्याने त्याचं शास्त्रशुद्ध शिक्षण घेतलं आहे किंवा त्याला ती माहिती आहे. त्यामुळे त्याने ते बोनेट उघडल्या त्याला समजलं, की काय बिघाड झालेला आहे. त्याने तो दुरुस्त केला आणि गाडी स्टार्ट करायला सांगितली, गाडी स्टार्ट झाली. म्हणजे त्या मेकॅनिककडे त्याने ज्ञान घेतलेलं आहे आणि त्यामुळे त्याला समजलं म्हणजे त्याच्याकडे ते ज्ञानचक्षु आहेत, की इथेही हे खराब झालं आहे. तेवढं ते रिपेअर केलं, की गाडी स्टार्ट होणार. हो की नाही? मग तसंच आहे, की ज्याच्याकडे ज्ञानचक्षु आहे, तो हे बघू शकतो आणि पुढचं हे समजू शकतो. तसंच जसं ह्या मेकॅनिकला समजला, की ती गाडीमध्ये काय बिघाड आहे आणि मग ती गाडीमध्ये काय रिपेअर करायचं आहे आणि कसं पुढे जायचं आहे. आणि मग भगवंत म्हणत आहेत, प्रयत्न करणारे आत्मसाक्षात्कारी योगीजन हे सर्व स्पष्टपणे पाहू शकतात, त्या मेकॅनिक सारखे. परंतु ज्यांचं मन अविकसित आहे आणि ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला नाही,
ते प्रयत्न करूनही काय घडतं आहे हे जाणू शकत नाही. अखिल जगताचा अंधकार नाहीसे करणारे सूर्याचे तेज माझ्यापासून उत्सर्जित होते आणि चंद्राचे व अग्नीचेही तेज माझ्यापासूनच उत्सर्जित होते. मग आता जे प्रयत्न करणारे आहेत, आत्मसाक्षात्कारी योगीजन, त्यांना हे सगळं दिसतं आहे. ज्यांच्याकडे ज्ञानचक्षु आहे, जे योगी आहेत, साधू आहेत, त्यांना ह्या गोष्टी दिसतायत, समजत आहेत. पण ज्यांचं मन अविकसित आहे, ज्यांची आध्यात्मिक प्रगती नाही झालेली, तर त्यांना हे कितीही प्रयत्न करा तुम्ही, कितीही, काहीही, पण तुम्हाला आत्मसाक्षात्कारही होणार नाही किंवा तुम्हाला हे स्थलांतर काय आहे किंवा आजूबाजूला काय घडतं आहे, हे ते जाणू शकत नाही. आणि म्हणून पुढे भगवंत म्हणत आहेत, की आपलं हे ब्रह्मांड आहे, तुम्हाला हे जो हे ब्रह्मांड हे जे आहे, तर याच्यामध्ये जे सूर्य आणि चंद्र हे जे तुम्हाला तेज देत आहेत, हा प्रकाश जो देत आहेत, ते माझेच अभिव्यक्ती आहेत किंवा माझाच शक्तींचा विस्तार आहे. आणि पण ते तेज जे उत्सर्जित जे करत आहेत किंवा ती सुद्धा माझीच शक्ती आहे आणि माझ्याच कृपेमुळे हे सगळं ते करू शकत आहेत, असं इथे भगवंत म्हणतात. मग त्यांनी जे उत्सर्जित केलेलं त्याच्या मागे पण भगवंताचं कारण आहे हो. सूर्याचं तेज असेल, चंद्राचं तेज असेल, म्हणजे जो प्रकाश आहे तो, आणि ते कारण असं आहे, गामाविश्यच भूतानि धारयाम्यह मोजसा पुष्पामि औषधी सर्वाभौम भूत्वा रसात्मकम. मग मी प्रत्येक ग्रहलोकात प्रवेश करतो आणि माझ्या शक्तीद्वारे ते आपल्या कक्षेत स्थित राहतात. मीच चंद्र होऊन सर्व वनस्पतींच्या जीवन रसांचा पुरवठा करतो. आता भगवंत हे सर्वांमध्येच आहेत, सर्वांमध्ये स्थित आहेत. परमात्मा परमेश्वर म्हणून आपल्यामध्ये स्थित आहेत. तसे या निसर्गामध्ये सुद्धा सर्वत्र स्थित आहेत. प्रत्येकामध्ये असल्यामुळे आपले हे जे ग्रहमंडल आहे, हे जे निसर्ग चक्र आहे, तर हे बघा सुरळीत सुरू आहे, हो की नाही? हे सगळे एका कक्षेत राहत आहेत. आपण उदाहरण पाहिलं होतं मोत्यांच्या माळेचं 7व्या अध्यायामध्ये, की हे संपूर्ण ब्रह्मांड एका माळेप्रमाणे छान ओवलं गेलेलं आहे. पण तो दोरा आपल्याला दिसतो का? आपल्याला फक्त ते वरचे मोती दिसतात. मग तो दोरा म्हणजे ती शक्ती आहे, भगवंतांची ती आंतरिक शक्ती आहे. मग इथे भगवंत पुन्हा सांगतायत, की प्रत्येक ग्रहलोकामध्ये मी शक्तीद्वारे प्रवेश करतो आहे. ज्याला आपण गुरुत्वाकर्षण शक्ती किंवा संकर्षण शक्ती सुद्धा म्हणू शकतो. आणि त्यामुळे ते आपापल्या जागेवर स्थिर आहेत. हे निसर्ग चक्र त्या पद्धतीने सुरळीत सुरू आहे. आणि ह्याच्यात चंद्राचा जो प्रकाश जो आहे, जो चंद्रापासून जो प्रकाश आणि सूर्यापासून जो प्रकाश होतो, तर सूर्यापासून आपल्याला माहिती आहे, की प्रकाश संश्लेषण किंवा फोटोसिंथेसिस आपण जे म्हणतो, ती प्रक्रिया होते. आणि चंद्रापासून जो प्रकाश होतो, तर आपल्याला आपण जे अन्न ग्रहण करतो, तर आपण ही भाजी खाल्ली की ए व्हिटॅमिन मिळतं, ती भाजी खाल्ली की बी व्हिटॅमिन मिळतं, हे आपण वाचतो. हे सायन्स वाचतो, पण त्याच्या मागचं ज्ञान काय आहे? हे ते विटॅमिन्स तयार कोण करतं किंवा तो जीवन रसांचा पुरवठा कोण देतो? तर तो त्या चंद्राच्या शीतल प्रकाशापासून तर ते तिथे तयार होतो. ते तो पुरवठा करतात आणि मग जेव्हा आपण ते अन्न ग्रहण करतो, तेव्हा आपल्याला त्या रसांचा पुरवठा होतो. आणि पुढे म्हणत आहेत, नुसतं मग त्या भाज्यांमध्ये तो आला आहे का? नाही. पुढे बघा, अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रिता प्राणापान समायुक्त पचाम्यन्नं चतुर्विधम. मग सर्व प्राणी मात्रांच्या देहामधील जठराग्नी मी आहे. 4 प्रकारच्या अन्नाचे पचन करण्याकरिता मी प्राण व अपान वायूशी संयोग साधतो. मग आता भगवंत आपल्यामध्ये स्थित आहेत, आपलं पालन करतात. म्हणजे नेमकं काय करतात? असं मी मगाशी म्हटलं होतं की नाही? हे करतात भगवंत. बघा, भगवंत काय म्हणत आहेत, की आपल्या सगळ्यांच्या सर्व प्राणी मात्रांच्या जठरामध्ये एक अग्नी प्रदीप्तमान आहे. आणि मग तो अग्नी प्रदीप्तमान आहे. मग तो अग्नी दुसरं तिसरं कोण नसून तिथे साक्षात भगवंत स्थित आहे. आणि मग ते काय काम करतात? तर आपण जे अन्न ग्रहण करतो, मग आपण 4 प्रकारचं अन्न ग्रहण करतो. एक असेल आपण चावण्यासारखं, भक्ष्य म्हणजे आपण जे चावण्यासारखं आहे. त्याच्यानंतर जे चाटण्यासारखं आहे, मग चटणी वगैरे आपण चाटून खातो की नाही? पिण्यासारखं आहे, ताक, पाणी आपण पितो. आणि काही गिळण्यासारखं किंवा चोखण्यासारखं जे आहे,
तर अशा पद्धतीचे आपण वेगवेगळ्या पद्धतीचे आपण अन्न ग्रहण करत असतो. तर त्या अन्न पचनाचं काम तर जठराग्नी मधल्या तो अग्नी करत असतो आणि आपण जो श्वासोश्वास घेतो तर तो प्राणवायू आणि अपानवायू याच्या मदतीने तो अन्नाचं पचन करत असतात. आपण जे अन्न ग्रहण करतो आणि मग त्यापासून ज्या वेगवेगळ्या रसग्रंथी तयार होतात आणि त्या संपूर्ण शरीरापर्यंत त्या पोहोचवल्या जातात. आणि म्हणून आपण म्हणतो बघा, तुम्ही सगळ्यांना तो श्लोक माहिती आहे, "वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे." हो की नाही? त्याच्यामध्ये एक शब्द आहे, सॉरी एक वाक्य असं आहे, की अ, "उदरभरण नोहे जाणीचे यज्ञ कर्म." म्हणजे आपल्याला एक हे असतं, की आवडती भाजी असली, की भरभर अजून 2 पोळ्या जास्त खायच्या किंवा मस्त छान काहीतरी आवडतं जेवण आहे, आवडतं कुठलंतरी फास्ट फूड आहे आणि ते खायचं किंवा नावडतं असेल तर खायचंच नाही किंवा तशा पद्धतीचंच आपण अन्न ग्रहण करायचं. तर त्याच्यावर आपल्यासाठी आपल्याकडे आहे अजून एक अध्याय 17वा पण विस्तृतपणे बघणार आहोत. पण तर हे सगळं जे आहे, की जे सांगत आहेत उदरवर्ण नोहे म्हणजे आपण जे अन्न ग्रहण करतो आहोत, ते काय पोट भरण्यासाठी किंवा इंद्रिय तृप्तीसाठी न करता अन्न हे पूर्ण ब्रह्म तर आहेच, पण जाणीचे यज्ञ कर्म. ते एक यज्ञ कर्म आहे. मग तो यज्ञ काय आहे आपल्यामध्ये एक अग्नी प्रदीप्तमान आहे आणि आपण जे अन्न ग्रहण करतो ती एक प्रकारची आहुती आपण देतो आहोत, की जेणेकरून आपल्याला शरीरामध्ये रसग्रंथी तयार होतील आणि मग त्या रसग्रंथींचा उपयोग काय होतो? तर सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्स्मृतिर्ज्ञानम् उपहोनं च. वेदेश्च सर्व अहमेव वेद्यो वेदांत कृद्वेद विदेह चाहम. मी प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे आणि माझ्यापासून स्मृती, ज्ञान आणि विस्मृती होतात. सर्व वेदांतद्वारे जाणण्यायोग्य मीच आहे. निस्संदेह मी वेदांतांचा संकलक आहे आणि वेदांचा ज्ञाताही मीच आहे. ज्या रसग्रंथी उत्पन्न होतात, त्या आपल्या संपूर्ण शरीरामध्ये जे बॉडी सेल्स आहेत, तर त्याला उत्तेजित करतात. मग आपल्या बुद्धीमध्ये, आपल्या मनःपटलावर, बुद्धिपटलावर आपल्याला ज्या स्मृती, विस्मृती ज्या आहेत, तिथे साक्षात भगवंत आहेत. तिथे आपला भाव, आपल्या वेगवेगळ्या विचारांची उत्पत्ती होत असते. मग तिथे शुद्ध सात्विक उत्पत्ती, विचारांची उत्पत्ती व्हावी, तर तसा भाव तयार व्हावा. तर हे हे तिथे कशासाठी? तर तिथे स्मृती, ज्ञान, विस्मृती इथे सुद्धा भगवंत स्थित आहेत. आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये भगवंत स्थित आहेत. आपल्या जठरामध्ये भगवंत स्थित आहेत. आपल्या स्मृती म्हणजे आपल्या तिथे बुद्धी जिथे आहे, तिथे स्मृती आहे, जिथे विस्मृती आहेत, जिथे ज्ञान आपण आकलन घेतो म्हणजे आपण जे काही वाचतो आहोत, जे काही ऐकतो आहोत, ते जे ज्ञान ग्रहण करतो आहोत, तर ती आकलन शक्ती तिथे आहे. तर तिथे सुद्धा भगवंत आहेत. आणि जे ज्ञान घेणार आहोत, मग ते कोणापासून आलेलं आहे? म्हणजे वेद कोणापासून तयार झालेले आहेत? ते भगवंतापासूनच तयार झालेले आहेत, की नाही? आणि म्हणजे वेदांचा संकलकही तेच आहेत, वेदांचा ज्ञाताही तेच आहेत. म्हणजे भगवंत इथं मीच आहेत, असं सांगत आहेत. आणि मग पुढे म्हणत आहे, की पुन्हा एकदा भगवंत आपल्याला एवढं सगळं सांगून पुढचे जे 4 श्लोक आहेत, संबंध, अभ्युदय, प्रयोजन. च्युत आणि अच्युत असे जीवांचे 2 वर्ग आहेत. भौतिक जगतात सर्व जीव च्युत असतात आणि आध्यात्मिक जगतातील सर्व जीवाला अच्युत असं म्हटलेलं आहे. म्हणजे अक्षर आहे. जे कधीही जे शाश्वत आहे, कधीही न संपणारं असं आहे, कधीही ज्याचा नाश होणार नाही असं आहे. असं जे जीवांचे जे वर्ग आहेत किंवा आपला आत्मा जो आहे, जो सनातन आणि चिरंतन कुठे कुठे राहणार आहे, तर तो ह्या अच्युत अशा जगतामध्ये म्हणजे आध्यात्मिक जगतामध्ये ज्याला तुम्ही मग परा प्रकृती, परा अपरा असं नाव द्या. क्षय, अक्षय, क्षर, अक्षर. आता इथे च्युत, अच्युत तुम्ही कुठलंही नाव द्या. आध्यात्मिक प्रकृती आहे, भौतिक प्रकृती आहे. आध्यात्मिक जग आहे, भौतिक जग आहे. आणि मग तिथल्या आपण जे आहोत, आपण क्षर आहोत. आपण ह्या
आपले ह्या किंवा आपल्याला च्युत असं म्हटलं जातं. कारण आपण सतत शरीर बदलत आहोत. हो की नाही? आपण ह्या जन्म-मृत्यूच्या वेढ्यामध्ये सतत आपण अ, फिरत आहोत. पण आध्यात्मिक जगतामध्ये गेल्यानंतर आपल्याला फक्त एकच ओळख असते आणि ते सनातन अशी, चिरंतन अशी ओळख आहे भगवंताचा सेवक म्हणून आणि त्या जगतामध्ये गेल्यानंतर पुन्हा आपण ह्या ब्रह्मांडामध्ये परत येत नाही. पण हे जे आध्यात्मिक जग आहे किंवा हे जे भौतिक जग आहे, ते ह्या दोहों व्यतिरिक्त एक परमपुरुष परमात्मा आहे, जो स्वतः अव्ययी भगवंत आहे आणि तेच त्रिलोकांमध्ये प्रवेश करून त्यांचं पालन-पोषण करत आहेत. त्यांनी 2 प्रकारचे जगत उत्पन्न केलेले आहेत. 2 प्रकारचे त्यामध्ये अनेक जीव उत्पन्न केलेले आहेत. 84 लक्ष योनींचा तिथे विस्तार आहे. पण ह्या सगळ्यांमध्ये एक कोण आहे, की परमपुरुष परमात्मा आहे, ज्यांना पुरुषोत्तम भगवान असं सुद्धा म्हटलं जातं किंवा तेच ह्या तिन्ही लोकांचे स्वामी आहेत. ते ह्या संपूर्ण जगताचं पालन-पोषण करत आहेत, भरण-पोषण करत आहेत. आणि मग पुढे म्हणत आहेत, "यस्मात्तक्षरमग्धितो अहं अक्षरादपि चोत्तम, अतोऽस्मि लोके वेदे च प्राथितः पुरुषोत्तम." मी च्युत आणि अच्युत यांच्यात ही अतीत, दिव्य आणि सर्वश्रेष्ठ असल्यामुळे जगतामध्ये तसेच वेदांमध्ये पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे. मग अनेक जीव, अनेक भगवंताचे अंश आहेत, जे त्या आध्यात्मिक जगतात सुद्धा आहेत आणि भौतिक जगतात सुद्धा आहेत. पण ह्या सगळ्यांपेक्षा श्रेष्ठ, ह्या सगळ्यांपेक्षा उत्तम असे कोण आहेत? तर भगवान श्रीकृष्ण आहेत आणि म्हणून त्यांना उत्तम असा पुरुषोत्तम असं म्हटलं जातं आणि त्या भगवंतांना, त्या श्रीकृष्णांना पुरुषोत्तम भगवान म्हणून सगळीकडे पूजलं जातं. सगळीकडे त्यांची तशी ओळख आहे, की जे प परमपुरुष, पुरुषोत्तम असे आहेत आणि बाकी सगळं दुय्यम आहे. ते श्रेष्ठतम आहेत. बाकी सगळं कनिष्ठ आहे. अशी त्यांची ख्याती आहे, ओळख आहे आणि त्यामुळे सगळेजण त्यांना त्या पुरुषोत्तम भगवान म्हणून त्यांची पूजा करतात, त्यांची आराधना करतात. अ, ब्रह्मदेव जे आहेत, त्या गर्भोदक्षाय विष्णुदेव किंवा महाविष्णू जे आहेत, त्यांचं पूजन करतात आणि भगवान शिवशंकर जे आहेत, ते भगवंतांचेच गुणावतार आहेत आणि तो गुणावतार भगवान शिवशंकर हे भगवंतांची श्रीकृष्ण म्हणून किंवा आराधना करतात. आणि मग पुढे म्हणत आहेत, "यो मामेव सम्मूढो जानाति पुरुषोत्तमं, स सर्वविद् भजति मां सर्वभावेन भारत." जो मला संशयरहित होऊन पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतो, तो सर्वज्ञ हो. म्हणूनच हे भारता, तो माझ्या भक्तीमध्ये संपूर्णपणे संलग्न होतो. मग ज्याला पुन्हा तेच, की आपला आणि भगवंताचा संबंध काय आहे, हे जो जाणतो, तिथे कुठलाही किंतु नाही, परंतु नाही, कुठलाही तर्क लावायचा नाही, कुठलंही कारण की आपलं मत काय मांडायचं, आपण दुय्यम आहोत. भगवंत जे आहेत ते श्रेष्ठ आहेत. आपण ते करता आहेत आणि आपण फक्त त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला कर्म करायचं आहे. आपल्याला त्या पद्धतीने आपल्याला कार्य करायचं आहे. तर हे जो जाणतो मनामध्ये कुठलाही संशय नाही आणि तर असा जो जाणतो तो संपूर्णपणे भगवंताशी भक्तीमध्ये संलग्न होऊ शकतो. कारण की तो भक्तिभाव जागृत होतो. तो भाव महत्वाचा असतो की नाही. भगवंत हा भावेचा भुकेला आहे, श्रद्धेचा भुकेला आहे, विश्वासाचा भुकेला आहे. जसा आपला विश्वास, तशी आपली श्रद्धा, तशी आपली भक्ती, तसा आपला भाव आणि हो की नाही. त्यामुळे भगवंताचा सुद्धा तसाच कृपा प्रसाद असणार आहे की नाही. त्यामुळे संबंध झाला, अभ्युदय झाला आणि आता प्रयोजन भगवंत पुन्हा म्हणत आहे, "हे निष्पाप अर्जुना, हा वैदिक शास्त्रांचा परमगुह्य गाभा मी तुला सांगितलेला आहे. तो मी तुझ्यासमोर प्रकटही केला आहे. जे कोणी हे जाणतो, जो हे जाणेल तो बुद्धिमान होतो आणि त्याच्या प्रयत्नांद्वारे सिद्ध होतं." म्हणजे भगवंतांनी सांगायचं काम केलेलं आहे. आपण ऐकायचंही काम केलं आहे. पण नुसतं ऐकायचं काम करायचं का? नाही. नुसतं ऐकलं, माहिती गोळा केली. पुढे काय? ज्ञानाचं अनुशीलन
आपण जे ऐकतो आहोत, जे थेअरी आपण ऐकलेली आहे, त्याचं प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन जेव्हा आपण करू, जेव्हा आपण प्रयत्न करू, प्रयत्नांद्वारे सिद्ध होतो. म्हणजे जसं आपण जेवढे आपले प्रयत्न जास्त, तेवढं आपण लवकरात लवकर आपली प्रगती होईल आणि लवकरात लवकर आपल्याला मोक्ष मिळेल. मोक्ष हा क्रमशः मिळणार आहे. पण निश्चित प्रभुपाद सांगतात, पण तुम्ही एका जन्मातही तुम्हाला मिळू शकतो. पण तो प्रयत्न तसाच असला पाहिजे. नाहीतर मग आपण अगदी कासवाच्या गतीने सुद्धा आपण जाऊन, पण आपण क्रमशः भगवंतापर्यंत मोक्ष भगवंतापर्यंत पोहोचू शकतो. आपण आपल्या बद्ध आत्म्याला मुक्त आत्मा करू शकतो, भगवंतापर्यंत जाऊ शकतो. पण हे प्रयत्नांद्वारेच शक्य आहे. आणि मग आपण इथं आज पुन्हा एकदा काय बघितलं आजच्या अध्यायामध्ये, की भौतिक जगतापासून अलिप्तता होणे. मग भौतिक जग काय आहे? आणि आपण त्या वृक्षापासून, त्या वृक्षामध्ये आपण अडकला होता. अनासक्ती रूपी शस्त्राने आपण त्या वृक्षापासून आपण अलिप्त होऊ शकतो. आपलं स्थलांतर कसं होतं? स्थलांतर झाल्यानंतर आपण काय बरोबर घेऊन जातो? हे कुठेतरी आपण आजच्या अध्यायात बघितलं. भगवान श्रीकृष्ण कोण आहेत? किंवा ते आपलं देखभाल करतात, म्हणजे आपलं पालन-पोषण करतात, भरण-पोषण करतात. मग नेमकं काय-काय करतात? तर ते सुद्धा आज भगवंतांनी इथं वर्णन केलेलं आहे. आणि पुन्हा एकदा भगवंत सांगत आहेत, की तुझा आणि माझा संबंध काय आहे? बाळ जीवा, तुझा आणि माझा संबंध काय आहे? आणि मग तुला हा मनुष्य जन्म मिळाला आहे, तर त्या मनुष्य जन्मामध्ये तुला काय करायचं आहे आणि तुला कुठे पोहोचायचं आहे? तुझं ध्येय काय आहे? हे पुन्हा एकदा संबंध, अभ्युदय, प्रयोजन असं भगवंत सांगत आहेत. पुरुषोत्तम भगवान जे आहेत, त्यांचं पूजन सर्वजण करत असतात. आणि अशा ह्या पुरुषोत्तम भगवंतांनी आपल्याला पुन्हा एकदा गुह्यतम ज्ञानाचा आपल्याला साठा जो असतो किंवा जे सांगितलेलं आहे, वर्णन केलेलं आहे. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे. हरे कृष्णा सगळ्यांना. एक मिनिट आहे. हरे कृष्ण.